Good morning, good afternoon, or very good evening to all the students studying in Standard 7th. Welcome in Semi-English Science Series by my online English class. आपण ही सिरीज सेमी इंग्रजी माध्यमातून शास्त्र शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी चालू केलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण 7वीचं जे जनरल सायन्स आहे, सामान्य विज्ञान आहे, त्यातील पाठ क्रमांक 2 चॅप्टर नंबर 2 प्लांट्स स्ट्रक्चर अँड फंक्शन्स हा संपूर्ण धडा या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. Plants structure and function. So we are going to see what are different parts of plants. झाडांचे वेगवेगळे भाग कोणकोणते आहेत हे आपण पाहणार आहोत. We all know that there are different parts of plants called root, stem, leaves, flowers, fruits. These are different parts of a plant. एका झाडाचे, एका वनस्पतीचे हे वेगवेगळे भाग असतात. तर आता हेच आपण भाग वेगवेगळे डिटेल्स मध्ये पाहणार आहोत. आणि यातला एखादा भाग जर आपल्याला दाखवला तर त्यावरून आपल्याला ती वनस्पती कोणती आहे हे आपण सांगू शकतो. बिकॉज these ऑल डिफरंट पार्ट्स हॅव देअर कॅरेक्टरिस्टिक फीचर्स. प्रत्येक पार्टचं, प्रत्येक झाडाच्या या वेगवेगळ्या भागांचं एक काहीतरी वैशिष्ट्य असतं की ज्यावरून आपण ते झाड ओळखू शकतो. नाउ लेट अस सी हाऊ these different parts work together for a plant. हे सगळे वेगवेगळे पार्ट्स एकत्र येऊन कशा प्रकारे झाड जगवतात हे आपण या धड्यामध्ये पाहणार आहोत. सो फर्स्ट पार्ट इज द रूट. आता अशा ह्या प्रकारची बी, मोड आलेली बी आपण सगळ्यांनी बघितलं असेल. आपण सगळे स्प्राउटेड बीन्स खातो, मटकी असेल, मूग असेल, या ज्या बिया आहेत, हे कडधान्य आहे, याला आपण मोड आणतो आणि मग ते खातो. तर मोड आणत असताना पहा, तुम्हाला हे रॅडिकल जे दिसतंय, हे म्हणजे आपण ज्याला मोड म्हणतो ते हे रॅडिकल असतं. आणि थोडे अजून जर दिवस आपण ते ठेवलं तर त्याला अशा प्ल्युमूल सारखं एक ग्रीन कोंब आलेला सुद्धा आपल्याला दिसतो. बऱ्याच वेळेला ग्राउंड नट्स जे असतात किंवा भुईमुगाच्या शेंगा ज्या आहेत त्या भुईमुगाच्या शेंगांमधली शेंगादाणे अशा प्रकारे मोड आलेले आपल्याला दिसतात. सो दिस इज रॅडिकल अँड दिस इज द प्ल्युमूल. सो द रॅडिकल ग्रोज इन टू द रूट. हे रॅडिकल पासूनच काय होतं, रूट तयार होतं. दिस रॅडिकल ग्रोज इन टू द ग्राउंड अँड दिस प्ल्युमूल ग्रोज अपवर्ड इन टू द स्टेम. या प्ल्युमूलचं फांदीत रूपांतर होतं आणि ह्या रॅडिकलचं मुळामध्ये रूपांतर होतं. देन दिस इज द नॉर्मल स्ट्रक्चर ऑफ अ रूट. हे नॉर्मल स्ट्रक्चर आहे रूटचं. दिस इज अ प्रायमरी रूट आणि मग याला सेकंडरी रूट्स असतात येतात. अँड दीज आर नॉर्मली ऑब्लिकली ग्रोन. ऑब्लिकली ग्रोन म्हणजे तिरप्या दिशेने ही मुळं वाढतात. सो दॅट दे कॅन गो डीप इन टू द सॉइल. त्यांना खोलपर्यंत जाता यावं आणि विरोध जास्त होऊ नये म्हणून हे मुळं असे ऑब्लिकली वाढतात. सो दिस इज अ प्रायमरी रूट आणि त्याच्यानंतर त्याला जे मुळं वाढतात, तयार होतात, त्याला सेकंडरी रूट्स असं म्हणतात. दिस रूट्स हॅव स्मॉल हेअर लाईक स्ट्रक्चर. हे हेअर लाईक स्ट्रक्चर जे आहेत त्याला रूट हेअर असं आपण म्हणतो. अँड दिस इज द रूट टिप. हे याचं मुळाचं टोक आहे. नॉर्मली दिस रूट टिप गोज इनसाइड द डीप अँड डीप इनसाइड द ग्राउंड. हे रूट टिप जे असतं ते खोल खोल काय होत जातं, वाढत जातं. याचं जे द टिप ऑफ द रूट, दिस टिप इज व्हेरी डेलिकेट. हे खूप नाजूक असतं आणि म्हणून त्याला एक रूट कॅप सारखं प्रोटेक्शनचं एक स्ट्रक्चर या ठिकाणी असतं. दॅट इज कॉल्ड ॲज रूट कॅप. कॅपला एक स्ट्रक्चर असतं, त्याला आपण रूट कॅप असं म्हणतो. इट प्रोटेक्ट्स द रूट टिप फ्रॉम द डॅमेज. त्यामुळं रूट टिपला जे काही डॅमेज होणार असतं ते होत नाही. सो दिस इज अ टॅप रूट. दिस इज एक्झाम्पल ऑफ टॅप रूट. याच्या अजून एक वेगळा प्रकार रूटचा आहे, फायबरस रूट्स. हे आहे टॅप रूट. आणि दुसरा प्रकार असतो फायबरस रूट. हे कांद्याचं जे मुळं आहेत हे आपण सगळ्यांनी बघितलेली आहेत. तर दीज आर कॉल्ड ॲज फायबरस रूट्स. या फायबरस रूट्स असं आपण म्हणतो. त्यानंतर वेगळ्या प्रकारचे सुद्धा रूट्स आपल्याला बघायला मिळतात. दे आर ॲडव्हेंटिशियस रूट्स. आता हे मक्याचे रूट्स आहेत बघा. हे जमिनीच्या वरच्या बाजूचे रूट्स दिसत आहेत. किंवा ऊस जो असतो, ऊसाला सुद्धा असे जमिनीच्या वरती आपल्याला असे रूट्स आलेले दिसतात. दे आर कॉल्ड ॲज ॲडव्हेंटिशियस रूट्स. या ठिकाणी जसं आपण मक्याचं रूट्स बघतोय ना, तसेच ते असतात. काय करतात ते काम? दे आर मेनली फॉर सपोर्ट. झाड पडू नये म्हणून जमिनीच्या खाली जसे रूट्स असतील ना याच्या, तसेच हे वरती आहे. दे हेल्प ऑर दे सपोर्ट द प्लांट.
ते काय करतात, त्या झाडाला आधार देतात. दे हेल्प ॲज अँकर. अँकर म्हणजे जमिनीमध्ये रुतून बसणे. तर ते झाडाला आधार देतात. अँड ऑल्सो ॲज अदर रूट्स दे ॲब्झॉर्ब मिनरल्स अँड वॉटर. आणि इतर जमिनीखालची मुळं जसे पाणी आणि मिनरल्स ॲब्झॉर्ब करतात ना, तसेच हे सुद्धा रूट्स काय करतात, ॲब्झॉर्ब करतात. देन देर आर मॉडिफाईड रूट्स ऑल्सो. सम ॲडिशनल फंक्शन्स करण्यासाठी किंवा जसं आपण ॲडॅप्टेशन बघतो. ॲडॅप्टेशन म्हणजे काय, अनुकूलन, परिस्थितीनुसार अनुकूलन होत असतं. तसंच या मॉडिफाईड रूट्सचं सुद्धा आहे. वनस्पतींचे काही भाग असतात जे वेगळ्या कामासाठी वापरले, मुळं असतात ते वेगळ्या कामासाठी वापरले जातात. उदाहरणार्थ एरियल रूट्स म्हणजे हवेमध्ये जे रूट्स असतात ते, जसं वडाला बनियन ट्री जे आहे, बनियन ट्रीच्या ज्या आपण वडाच्या ज्या पारंब्या असतात त्या सुद्धा काय आहेत, त्या एरियल रूट्स आहेत. देन स्टिल्ट रूट्स, रनर्स, ब्रीदिंग रूट्स. अशा प्रकारे रूट्सचे सुद्धा वेगवेगळे त्याच्या कामानुसार, त्याच्या फंक्शननुसार वेगवेगळे प्रकार पडतात. या ठिकाणी तुम्ही बघताय बनियन ट्री आहे आणि बनियन ट्रीचे ह्या काय डिफरंट एरियल रूट्स आहेत. ह्या फांद्या पारंब्या जे आपण त्याला म्हणतो ते असतात एरियल रूट्स. नाव द नेक्स्ट पार्ट इज स्टेम. जसं रॅडिकल पासून रूट तयार होतो तसं स्प्राउटिंग सीड असते त्याच्या प्ल्युमूल पासनं स्टेम तयार होत असतो. म्हणजे जमिनीचा खालचा भाग म्हणजे रूट आणि जमिनीचा वरचा भाग म्हणजे स्टेम किंवा फांदी त्याची तयार होत असते. देर आर नोड्स ॲट इंटरव्हल्स ऑन द स्टेम. आपल्याला, आपण त्याला डोळा असं म्हणूया वाटल्यास, की फांद्यांवरती एका रेग्युलर इंटरव्हलवरती आपल्याला अशा प्रकारचे डोळे दिसतात, त्याला नोड्स असं म्हणतात. आणि त्या नोड्स पासून काय तयार होतात, अजून वेगवेगळ्या फांद्या तयार होत असतात किंवा बाहेर येत असतात. लीव्स कम आउट ॲट द नोड्स अँड इवन डिफरंट ब्रांचेस कम आउट ॲट द नोड्स. झाडं, पानं आणि इतर छोट्या छोट्या फांद्या या नोड्स पासूनच काय होत असतात, तयार होत असतात. नाव दिस इज द बड म्हणजे टोक, फांदीचं हे टोक आहे. आणि दिस इज द ग्रोईंग एंड म्हणजे शेंडा आपण त्याला म्हणतो. द टिप ऑफ द एपिकल एंड ऑफ द स्टेम इज कॉल्ड बड. दिस इज द एपिकल एंड ऑफ द स्टेम. दिस इज कॉल्ड ॲज बड. आता हे जे काही नोड्स असतात त्या नोड्सच्या मधला जो भाग असतो त्याला इंटरनोड असं म्हणतात. द पार्ट बिटवीन टू नोड्स इज कॉल्ड ॲज इंटरनोड. तर अशा प्रकारे या स्टेमची रचना आहे. नोड्स जिथे असतात तिथून पानं आणि इतर फांद्या तयार उगवतात किंवा वाढतात. दोन नोड्सच्या मधल्या भागाला इंटरनोड असं म्हणतात. अँड द बड इज ॲट द टॉप ऑफ द स्टेम. स्टेमच्या सगळ्यात वरती बड असते आणि त्याच्याही वरती जो शेंडा असतो त्याला ग्रोईंग एंड असं आपण म्हणतो. देन द नेक्स्ट पार्ट ऑफ द प्लांट इज लीफ. पानांवरनं बऱ्याच वेळेला आपण झाड कोणतं आहे ते सहज ओळखू शकतो. बिकॉज ऑल प्लांट्स हॅव इट्स डिफरंट ऑर कॅरेक्टरिस्टिक लीफ. प्रत्येक झाडाच्या पानाची रचना ही अतिशय युनिक असते. एकसारखी दोन झाडांची पानं एकसारखी कधीही नसतात. तर आता दीज आर डिफरंट पार्ट्स ऑफ लीफ. लीफचे हे वेगवेगळे पार्ट्स आहेत. आपण वन बाय वन बघूया. लीफ अपेक्स, पानाचं जे टोक असतं त्याला लीफ अपेक्स असं म्हणतात. लीफ मार्जिन, हे जे कडेचा जो भाग आहे ना हा सगळा, दॅट इज कॉल्ड ॲज लीफ मार्जिन, एज म्हणूया आपण त्याला, कड. देन वेन म्हणजे शिरा. या ठिकाणी ही मेन मिड वेन आहे. ही मिड वेन आणि त्याच्या आजूबाजूने अनेक छोटे छोटे वेन्स वाढतात, शिरा वाढतात, दॅट आर कॉल्ड ॲज वेन्स. देन लीफ ब्लेड, हे पानाचं जे पातं आहे, ह्या जो मेन भाग आहे त्याला लीफ ब्लेड असं म्हणतात. देन दिस इज द पेटिओल म्हणजे लीफ ब्लेड. आणि ही स्टेम, या ठिकाणी अशी स्टेम असते, त्याला त्या बडमधनं हे पान वाढलेलं आहे या ठिकाणी असं समजूया आपण. सो द पेटिओल, व्हॉट इज पेटिओल? पेटिओल इज द पार्ट दॅट अटॅचेस लीफ ब्लेड टू द स्टेम. काही पानांचा हा छोटा असतो पेटिओल, काही पानांचा मोठा असतो. देन दिस इज स्टिप्यूल म्हणजे ज्या ठिकाणी पेटिओल आणि स्टेम ह्या ठिकाणी जोडलेलं असतं. इथं आपण त्याला नोड असं म्हणू बघितलं स्टेमच्या पार्टमध्ये. तर त्या ठिकाणी काही छोटी छोटी हिरवी पानं आपल्याला कधी कधी दिसतात, दॅट आर कॉल्ड ॲज स्टिप्यूल्स. जास्वंदीच्या पानांमध्ये अशा प्रकारचे स्टिप्यूल्स आपल्याला बघायला मिळतात. अँड द पॉइंट वेअर दिस पेटिओल ऑर द लीफ इज अटॅच्ड टू द स्टेम, इट इज कॉल्ड ॲज लीफ बेस. ज्या ठिकाणी पान हे फांदीला जोडलेलं असतं, दॅट इज कॉल्ड ॲज लीफ बेस. अशा प्रकारे या झाडाच्या पानांचे वेगवेगळे पार्ट्स आपण या ठिकाणी सांगू शकतो. आता लीफ ब्लेड, दिस इज द एक्झाम्पल्स ऑफ लीफ ब्लेड. दिस इज एंटायर
ब्लेड. पूर्ण ब्लेड म्हणजे पूर्ण पातळ पानाचं दिसते आपल्याला, त्याच्या कुठल्याही प्रकारे डिझाईन नाहीये. देन दिस इज डेंटेड अँड दिस इज लॉब्ड लीफ ब्लेड. तर अशा प्रकारचे वेगवेगळे लीफ ब्लेड्स आपल्याला पाहायला मिळतात. देन simple leaves and compound leaves. These are main parts of the two main types of leaves. Leaves चे दोन प्रकार पडतात. First is simple leaf and second is compound leaf. Simple leaf कशाला म्हणायचं? Leaves of some plants have a single undivided leaf blade and a single midrib. जसे या ठिकाणी या झाडाच्या पानामध्ये दिसते. एकच मिडवेन आहे, मिडरिब आहे आणि त्याचं जे ब्लेड आहे ते डिवायडेड नाहीये, म्हणजे त्याचं कुठेही विभाजन झालेलं नाहीये. दॅट इज कॉल्ड ॲज सिम्पल लीफ. त्याच्या विरुद्ध कंपाऊंड लीफ, the leaf blade of leaves in some plants is divided into many small parts called leaflets. त्याला आपण कंपाऊंड लीव्स असं म्हणतो. फॉर एक्झाम्पल गुलमोहर किंवा बाभूळ, त्याच्यामध्ये पहा तुम्हाला अशा प्रकारची छोटी छोटी पानं त्याला अटॅच झालेले आपल्याला दिसतात. दॅट इज these are leaflets and the leaf is called as compound leaf. So compound leaves and simple leaves are two different types of leaves. आता या ठिकाणी अजूनही काही लीव्सचे आपल्याला अरेंजमेंट दाखवलेली आहे याच्या ठिकाणी. कशा प्रकारे अरेंज असतात बऱ्याच वेळेला, किंवा these are four different ways in which leaves are arranged on a stem. फांदीवरती पानांची रचना ही चार प्रकारे असू शकते. दिस इज अल्टरनेट, डेक्युसेट, ऑपोजिट अँड वर्ल्ड. अल्टरनेट म्हणजे एका आड एक. डेक्युसेट म्हणजे दोन पानं समोरासमोर मात्र अल्टरनेट. त्यानंतर अपोजिट म्हणजे दोन पानं एका समोर त्याच प्रकारे त्यांची रचना अशीच वर गेलेली असते. वर्ल्ड म्हणजे कण्हेरीच्या झाडामध्ये आपल्याला अशा प्रकारची रचना आढळते. जर आपण या शेंड्याकडच्या टोकाकडनं बघितलं तर आपल्याला फुलासारखी सगळी पानं अरेंज झालेली आपल्याला दिसतात. सो दीज आर मेन these are main types of arrangements of leaves on a stem. Then there is two types of we can find two types of venation in leaves. Venation म्हणजे शिरांची रचना. दोन प्रकारे आपल्याला शिरांची रचना त्या ठिकाणी बघायला मिळते. दिस इज रेटिक्युलेट व्हेनेशन अँड दिस इज पॅरलल व्हेनेशन. यात आपल्याला समजतंय की रेटिक्युलेट व्हेनेशन मध्ये काय होतंय की एक मिड व्हेन आहे आणि त्याला बाकीच्या वेन्स, दिस इज मिड रिब किंवा मिड वेन, आणि इकडच्या अनेक वेन्स त्याला उपवेन्स किंवा उपशाखा झालेल्या आहेत. दॅट इज कॉल्ड ॲज रेटिक्युलेट व्हेनेशन. आणि पॅरलल व्हेनेशन काय? ऑल वेन्स आर अरेंज्ड इन अ पॅरलल मॅनर. सगळ्या काय आहेत? पॅरलल मॅनर मध्ये आहेत. नॉर्मली वी सी दिस टाइप ऑफ व्हेनेशन, पॅरलल व्हेनेशन इन बनाना लीव, अँड दिस टाइप ऑफ व्हेनेशन इज सीन इन पीपल लीव. आपण पीपल लीव किंवा इतर अनेक लीव्स आहेत, जास्वंदीचं पण आहे, त्याच्यामध्ये आपल्याला रेटिक्युलेट व्हेनेशन पाहायला मिळतं. Now the next part of the plant is flower, which is very beautiful part. आपल्या सगळ्यांना फुलं खूप आवडतात. So flowers also have different flower also has different parts. Now let us see different parts of flower. So very first part is the pedicel. Pedicel म्हणजे फुलाचा दांडा. The one end of the pedicel is attached to the stem and the other end of the pedicel is expanded and swollen. दुसरी एक बाजू फांदीला जोडलेली असते आणि दुसरी बाजू कशी असते? एक्सपांडेड अँड स्वोलन, थोडीशी फुगलेली असते. इट इज कॉल्ड ॲज रिसेप्टेकल. हे जे आहे दॅट इज कॉल्ड ॲज रिसेप्टेकल. द अदर एंड ऑफ द स्टेम विच इज स्वोलन अँड एक्सपांडेड, थोडीशी फुगलेली आहे. Then petals and other parts of the flower are supported on the receptacle. या ठिकाणी हे जे रेसेप्टल आहे त्या ठिकाणी सगळे फ्लॉवरच्या पाकळ्या किंवा बाकीचे जे आतले पार्ट्स आहेत ते सगळे त्या ठिकाणी एकत्र धरून ठेवलेलं असतं. ओके, तर पेडिकल आणि रिसेप्टेकल याच्या नंतर पुढचे पार्ट्स आहे कॅलिक्स, त्यानंतर कोरोला, अँड्रोशियम अँड गायनोशियम. दीज आर द फर्दर पार्ट्स ऑफ द फ्लॉवर. आता आपण कॅलिक्स बघूया. हा, या ठिकाणी हे जे काही पेडिकल आहे त्याचा जो अदर एंड आहे स्वोलन आणि जरा मोठं झालेलं असतं, त्याच्याच बाजूला अशी हिरवी पानं आपल्याला दिसतात. दीज आर नथिंग बट कॅलिक्स. याला काय म्हणतात? कॅलिक्स असं म्हणतात. ओके, देन अँड्रोशियम बघूया आपण.
अँड्रोशियम इज द मेल रिप्रोडक्टिव्ह पार्ट ऑफ द फ्लॉवर. आता या ठिकाणी हे जास्वंदीचं फुल आहे, या ठिकाणी गायनोशियम आणि अँड्रोशियम हे एकत्रच आहेत. मात्र उदाहरणार्थ गुलमोहराचं फुल आहे, त्याच्यामध्ये अँड्रोशियमचे वेगवेगळे असतात. अँड्रोशियम इज फॉर्म्ड ऑफ अँथर अँड फिलामेंट. अँड्रोशियम हे कशाचं बनलेलं असतं? अँथर आणि फिलामेंटचं बनलेलं असतं. देन गायनोशियम इज मेड अप ऑफ स्टिग्मा, स्टाईल अँड ओव्हरी या 3 भागांचं मिळून गायनोशियम बनलेलं असतं. अँड गायनोशियम इज द फिमेल रिप्रोडक्टिव्ह पार्ट ऑफ द फ्लॉवर. आणि दिस इज द करोला. करोला म्हणजे थोडक्यात पाकळ्या. तर वी कॅन सी डिफरंट कलर्स अँड डिफरंट फ्रेग्रन्सेस इन करोला, डिफरंट शेप्स. पाकळ्या वेगवेगळ्या आकाराच्या, वेगवेगळ्या रंगांच्या आणि वेगवेगळ्या गंधाच्या सुद्धा असतात. तर आता हे जे आपण अँड्रोशियम आणि गॅनोशियम बघितलं, याच्या माध्यमातून रिप्रोडक्शन कसं होतं ते आपण बघूया. सो आफ्टर मॅच्युरिटी दिस अँथर्स बर्स्ट आउट. काय करतात, त्यांचा मॅच्युरिटी झाली, अँथर्स मॅच्युअर झाले की काय होतात, ते फुटतात. जसं आपण गुलमोहरामधून, गुलमोहराच्या झाडाचे जे काही फुलं आहेत त्याच्यामध्ये हे अँथर्स कधी कधी आपल्याला असतात आणि ते फुटल्यानंतर पिवळ्या रंगाची पावडर आपल्याला त्या ठिकाणी दिसते. ती पावडर म्हणजे दुसरं तिसरं काही नसून पोलन ग्रेन्स असतात. दे आर कॉल्ड ॲज पोलन ग्रेन्स. अँथर्स आफ्टर मॅच्युरिंग दे बस्ट अँड पोलन ग्रेन्स कम्स आउट. पोलन ग्रेन्स बाहेर आल्यानंतर ते जर या स्टिग्मावर पडले तर काय होतं, या ठिकाणी जे ओव्हरीमध्ये एग्ज आहेत ते काय होतात, त्याचं फर्टिलायझेशन होत असतं. आणि हे पोलन ग्रेन्स स्टिग्मापर्यंत येण्यासाठी वारा किंवा मधमाशा, इतर कीटक हे कारणीभूत ठरतात. सो दिस इज द प्रोसेस ऑफ पॉलिनेशन, सॉरी फर्टिलायझेशन. ज्या वेळेला अँथर मधले पोलन ग्रेन्स हे स्टिग्मावर पडतात आणि इथले जे काही ओव्हरी मधले एग्ज आहेत ते फर्टिलाइज करतात, दॅट इज कॉल्ड ॲज fertilization. And what is pollination? After maturity, anthers burst and the pollen grains which are released fall on the stigma and this is called as pollination. आणि ते जे काही पोलन ग्रेन्स पडलेले आहेत त्याच्याने जर एक फर्टिलाइज झालं देन दॅट इज कॉल्ड ॲज फर्टिलायझेशन. आणि मग या ठिकाणी जर फर्टिलायझेशन झालं तर त्याच्यापासून काय तयार होतात, सीड्स तयार होतात आणि मग त्या सीड्सचं फळामध्ये रूपांतर होतं. लेट अस सी द नेक्स्ट पार्ट which is fruit. Now here we can see different types of fruit. This is grapefruit, these are cashews, this is groundnut or peanut, mango, then peas, okay, tomato. So there are different uh, types of fruits, different shapes, different tastes, different colors. फ्रुट्स मध्ये असंख्य प्रकारच्या व्हरायटीज आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. पण आपल्याला एक या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे की या फ्रुट्स मध्ये दोन टाइप्सच्या सीड्स, देर आर टू टाइप्स ऑफ सीड्स दॅट आर फाउंड इन इन फ्रूट. फर्स्ट इज डायकॉटिलेडोनस अँड सेकंड इज मोनोकॉटिलेडोनस. म्हणजे जर त्या बीचे दोन भाग झाले, इफ द seed is divided into two parts or can be divided into two parts, then that is called as dicotyledonous seeds. For example, peas आपण वाटाण्याचे दोन भाग करू शकतो, that is dicotyledonous seed. And if the seed cannot be divided into two parts, then that is called as monocotyledonous seed. For example, ज्वार, बाजरा ह्या ज्या बिया आहेत यांचे दोन भागामध्ये डिवायडेशन आपण करू शकत नाही. So these are different types of parts of plants and their functions. So we can see that fruits bear seeds and then seeds reproduce the plants. But there are some plants which are reproduced with help of stems or roots or uh, different other parts of the plant that we will see in the upcoming chapters. Now here we have been given some questions, that is exercise. You all students are supposed to solve this exercise in your notebook. तुम्ही तुमच्या वहीमध्ये ही एक्सरसाइज सोडवणार आहात. या ठिकाणी आपला हा धडा संपलेला आहे. इफ यू लाईक द व्हिडिओ काइंडली सबस्क्राईब द चॅनल, म्हणजे तुम्हाला पुढचे सगळे व्हिडिओज त्याचे नोटिफिकेशन्स मिळतील. So thank you for watching the video. Bye bye. See you in the next video.